उन्हाळ्यामध्ये शरीर थंड ठेवायचं आहे आणि तुम्हाला डायजेशनसुद्धा वाढवायचं आहे. त्यावेळेस ही सोलकढी तुम्ही नक्की पिली पाहिजे. ही सोलकढी बनवण्यासाठी खूप सोपी असते आणि ह्याला छानसा गुलाबी रंग येण्यासाठी आपण एकदम नॅचरल पदार्थ वापरणार आहोत. सोलकढी बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे ओलं नारळ. ओल्या नारळापासूनच आपण सोलकढी बनवतो. नारळ फोडून घ्यायचं आणि त्याचा जो पाठीमागचा काळा भाग आहे ब्राऊन तो काढून घ्यायचा. तसा हा भाग काढणं कंपल्सरी नाही, कारण नंतर आपल्याला हे थोडंसं गाळून घ्यायचं आहे. त्यावेळेससुद्धा तो भाग निघून जातो. एक संपूर्ण नारळ जर वापरलं तर 8 ते 10 ग्लास सोलकढी बनते. आपण बाहेर मार्केटमध्ये गेलो तर आपल्याला खूप जास्त महागात ही सोलकढी पडते आणि सर्वात महत्त्वाचं एकदम छान चविष्ट घरच्या घरी आपण सोलकढी बनवू शकतो. नारळाचा काळा भाग काढून घेतल्यावर त्याचे छोटे छोटे थोडेसे काप करून घेतले आणि त्याला मिक्सी जारमध्ये काढून घ्यायचं. ह्या ठिकाणी तुम्हाला जेवढी सोलकढी बनवायची त्यानुसार तुम्ही ओलं नारळ अर्धसुद्धा वापरू शकता. 2 हिरव्या मिरच्या आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या ॲड करायच्या. एक अर्धा इंच आल्याचा तुकडा त्यामध्ये ॲड करायचा. ह्याच्यामुळे चव खूप छान येते. अर्धा चमचा जिरं ॲड केलं, थोडीशी फ्रेश कोथिंबीर आणि ह्याला रंग सुरेख येण्यासाठी एक छोटासा बीटरूटचा तुकडा ॲड करायचा. ह्यामध्ये सुरुवातीला अर्धा ग्लास पाणी टाकूनच आपण ह्याला व्यवस्थित ग्राइंड करायचं, कारण जास्त पाणी टाकलं तर चांगलं अशी पेस्ट बनत नाही. आणि आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एका चाळणीवर एक चांगला कॉटनचा कपडा ठेवायचा आणि ग्राइंड केलेलं आपलं नारळ, बीटरूट हे सर्व आपण व्यवस्थित घालून घ्यायचं. ह्या ठिकाणी सुरुवातीला कमी पाण्यामध्येच आपण हे पेस्ट बनवून घेतली होती, म्हणजे चांगलं हे मिश्रण एकजीव झालं पाहिजे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे कपड्याने दाबून दाबून आपण त्याचा पूर्ण रस काढायचा. जेवढं जमल तेवढं आपण त्याच्यामधून रस काढायचा. आता जो वरच्या साईडला नारळाचा चोथा उरलेला आहे त्याला परत आपण मिक्सी जारमध्ये काढायचं, कारण आणखीन ह्याच्यामध्ये भरपूर सारे न्यूट्रिएंट्स बाकी आहेत आणि त्याची व्यवस्थित अशी पेस्ट आणखीन झालेली नाही. त्यामुळे त्याला परत मिक्सी जारमध्ये ॲड करून परत 1 ग्लास पाणी ॲड करायचं आणि चांगलं परत त्याला फिरवून घ्यायचं आणि सेम पद्धतीने त्याला परत आपण एकदा गाळून घ्यायचं. हीच प्रोसेस आपण 2 ते 3 वेळेस करायची. त्यामुळे नारळाचं संपूर्ण दूध निघतं आणि आपण जे मसाले ॲड केलेत ते सुद्धा छानपैकी त्या दुधामध्ये एकजीव होतात. असं 2 ते 3 वेळेस केल्यावर गाळून घेतल्यानंतर जास्त दाटसरही नाही आणि खूप पातळही नाही, अशी आपलं हे खालचं लिक्विड बनून तयार होतं. आणखीन आपली सोलकढी बनून तयार झालेली नाही. तसं ह्या प्रोसेसला बिलकुलही जास्त वेळ लागत नाही. आता तुम्ही बघू शकता की कमीत कमी ह्याला गुलाबी रंग येतोय आणि सगळा आपण जो अर्क होता तो खाली नारळाच्या दुधामध्ये आलेला आहे. आता ह्या ठिकाणी आपण एक अर्धा वाटी कोकम आगळ यूज करायचं. सोलकढी ही कोकमशिवाय तर बनणारच नाही. नारळाचं दूध आणि कोकम ह्यातूनच तर सोलकढी बनते. जर तुमच्याकडे कोकम आगळ नसेल तर तुम्ही कोकम थोडा वेळ गरम पाण्यामध्ये सोक करत ठेवायचा. अर्धा वाटी गरम पाण्यात एक 10 मिनटं ठेवला की त्याचा जो अर्क आला आहे तो ॲड करायचा. ह्या ठिकाणी आपण थोडंसं चवीनुसार मीठ ॲड करायचं आणि थोडीशी साखर किंवा गूळ ॲड करायची. बीटरूटमुळे आपल्या सोलकढीला रंग खूप सुरेख आलेला आहे. साखर आणि मीठ एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि तुम्ही आता सोलकढीची कन्सिस्टन्सी बघू शकता. खूप जास्त पातळही नाही आणि खूप घट्टही नाही. ह्यामध्ये तुम्ही काही आईस क्यूब्स ॲड करा किंवा सोलकढी थोड्या वेळ फ्रीजमध्ये ठेवायची, म्हणजे थंडगार सोलकढी पिताना खूप छान लागते. वरतून थोडीशी फ्रेश कोथिंबीरसुद्धा ॲड करायची आणि एकदम रेस्टॉरंट स्टाईल सोलकढी आपण घरच्या घरी बनवून तयार करू शकतो. तुम्ही एकदा ही सोलकढी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून कळवा तुम्हाला रेसिपी